वेगोच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। वेंगुर्ला नगर परिषदेचे बिगुल वाजले। अनेक इच्छुक आता मोर्चे बांधणी करताना दिसतात। अशातच आता नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना नेते सचिन वालावलकर यांचं नाव चर्चेत आलंय। त्यावर कोकण सात लाईव्हशी बोलताना ते नेमकं काय म्हणालेत पाहूया। या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून केसरकर साहेबांनी काम केलं। आता परत एकदा निवडून आल्यानंतर इथे आमदार म्हणून आहेत आणि भरघोस असा निधी सुद्धा आज डीपीडीसीच्या माध्यमातून सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी हा वेंगुर्ला नगरपालिकेला प्राप्त झालेला आहे। म्हणून माझी खात्री आहे की ज्या पद्धतीने विकास कामं आम्ही केलेली आहेत त्या पद्धतीने या ठिकाणी शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष झाला पाहिजे या भूमिकेवर मी ठाम असणार आहे। परंतु परत एकदा सांगतो, महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो आम्हाला मान्य असतो। खरं सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वी सुद्धा शिवसेना भाजपचं सरकार असताना पूर्वी सुद्धा ज्यावेळी परत एकदा इलेक्शन नगरसेवकाचं झालं होतं त्यावेळी सुद्धा मला सांगण्यात आलं होतं, परंतु मी स्वतः असं ठरवलेलं आहे, मी कोणत्याही इलेक्शनला कधीही उभा राहणार नाही। लोकांची सेवा करणं शिवसेना पक्षाचं असलेलं काम हे या वेंगुर्ला शहरामध्ये, या वेंगुर्ला तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये या जिल्ह्याचे तत्कालीन त्यावेळेचे पालकमंत्री आताचे आमचे आमदार दीपकबाई केसरकर यांच्या सांगण्यावरून लोकांना अभिप्रेत असणारा विकास, लोकांच्या करता जी कामं करणं मला शक्य आहे ती कामं या ठिकाणी मंत्रालयाच्या स्तरावरची असतील, जिल्हा स्तरावरची असतील, ही कामं करण्यासाठी मी सदैव या ठिकाणी तत्पर राहणार आहे। परंतु ना नगरसेवक ना नगराध्यक्ष अशी कोणतीही सीट ही मी भविष्यामध्ये आजही नाही आणि भविष्यामध्ये सुद्धा नाही मी लढणार नाही। परंतु माझ्या पक्षाचा जो उमेदवार म्हणून या ठिकाणी शिवसेना पक्ष नगरसेवक देतील, नगराध्यक्ष देतील किंवा महायुतीचा देतील, तो निवडून आणण्यासाठी सर्व ताकद पणाला लावून जी कामं मी वैयक्तिक स्वरूपाची केलेली आहेत, पक्षाच्या माध्यमातून केलेली आहेत, केसरकर साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत, आमचे नेते आदरणीय उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकासात्मक कामं करत असताना लोकांसमोर गेलेलो आहे त्या सर्व लोकांना विनंती करणार आहे आणि माझ्या महायुतीचा, माझ्या शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, एवढंच मी सांगतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।